सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वेंगुर्ला तालुक्यातील सागरतीर्थ ग्रामपंचायत हद्दीतील टाक इथं मोठ्या प्रमाणात कांदळवन तोड करून सुमारे 1.25 कोटी रुपये निधी खर्च करून एका नवीन रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे। पर्यावरण दृष्ट्या अतिसंवेदनशील परिसरात चाललेल्या या कामासाठी पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन करण्यात आलेलं नाही। तसेच या कामामुळे किनारपट्टी नियमन क्षेत्राच्या नियमांचा भंग झालाय। टाक जेटीपासून ते सुरूच्या बागेपर्यंत जाणारा हा रस्ता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या अखत्यारीत आहे। या रस्त्याला सुमारे 1.25 कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डनं यासाठी मंजूर केला। हा रस्ता ज्या जागेवर झालाय त्या जागी पूर्वी एक कच्चा रस्ता होता, तिथंच मोठ्या प्रमाणात कांदळवन होती। हा रस्ता करताना कांदळवनांची तोड करून त्या ठिकाणी रस्त्याला लागून संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे। तसेच मातीचा भराव टाकून सुरूच्या बागेपर्यंत मजबूत रस्ता तयार करण्यात आलाय। रस्त्याचं काम चालू असलेला परिसर किनारी नियमन क्षेत्रात येत असून किनारी नियमन प्राधिकरणच्या नियमांनुसार पर्यावरण दृष्ट्या अतिसंवेदनशील असलेल्या भागात कांदळवन तोडता येत नाहीत। उलट 50 मीटरचा कांदळवन बफर झोन कायम ठेवावा लागतो। नेमक्या त्याच अतिसंवेदनशील भागात कांदळवनांची कत्तल करून या रस्त्याचं काम चालू आहे। मात्र हा रस्ता नेमका कोणाच्या फायद्यासाठी केला जातोय यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय। एका देवस्थानाकडे जाण्यासाठी हा रस्ता करण्याचा घाट घालून तारांकित हॉटेल लॉबीच्या फायद्यासाठी हा रस्ता होत असल्याची चर्चा आहे। त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेली सुरूची बाग ही ग्रामपंचायतीच्या मालकीची सर्वे नंबर 0 होती। मात्र त्या ठिकाणी 112 सर्वे नंबर कसा लागला याचीही सखोल चौकशी होणं गरजेचं आहे। महाराष्ट्र शासनाकडून स्वतःच्या फायद्यासाठी ही जमीन कोण घेऊ पाहतंय का असा प्रश्नही उपस्थित होतोय। तो रस्ता जातो त्या ठिकाणी कोणतीही वस्ती नसताना केवळ काही हॉटेल लॉबीच्या किंवा इतर कोणत्या व्यावसायिकांच्या फायद्यासाठी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात कांदळवन तोड करून पर्यावरण नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची सखोल चौकशी करून वन विभाग कारवाई करणार आहे का किंवा स्थानिक महसूल विभाग यावर कारवाई करणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत।